मांदेलीज किचन। आज आपण मांदेली फ्राय कशी करायची ती बघणार आहोत। तर मांदेली ही साफ करून पूर्णपणे रेडी आहे। तर आता आधी इथे मी हा मसाल्याचा डब्बा घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आधी हळद टाकणार आहोत। त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकायची आहे। त्याच्यानंतर धने जिरे पावडर टाकणार आहे मी। गरम मसाला घेणार आहे आणि इथे हे कोकम पाण्यात बुडवून ठेवलेले, तर आपण त्याचा पूर्ण कोळ काढलाय। तर थोडा आंबटपणा असला की चांगलं लागतो मासा। आणि मीठ टाकायचं आणि इथे मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, तर आपण ती थोडीशी त्याच्यावर टाकणार आहोत आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं। मिक्स करून 10 ते 15 मिनिटं असंच ठेवायचं। नंतर मग आपण ते फ्राय करणार आहोत। आता आपलं मॅरिनेट पूर्णपणे रेडी आहे, मॅरिनेशन, आणि तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे। तर आता आपण याला कुठलंही पीठ लावणार नाही आहोत। आपण याच्यामध्ये भरपूर मसाले टाकलेत, हळद टाकले, लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर, गरम मसाला टाकलेला आहे आणि आपण चिंचेचा कोळ लावला आहे, वरून कोथिंबीर टाकलेली आहे। तर आता मी हे असंच ह्याच्यामध्ये सोडणार आहे। तेल थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण की मांदेली आपल्याला कडक फ्राय करायचे आहे। आपली आता एक साइड फ्राय झालेली आहे, तर आता आपण टर्न करूया। मस्त क्रिस्पी झाले, तर मस्त क्रिस्पी झालेत आपले मांदेली फ्राय। आता आपण 5 ते 7 मिनिटं या साईडने सुद्धा चांगली फ्राय करून घेऊया। आपली आता क्रिस्पी मांदेली फ्राय रेडी आहे पूर्ण खाण्यासाठी। मस्त कडक झालेली आहे। आपल्या आता क्रिस्पी मांदेली फ्राय पूर्णपणे रेडी आहे खाण्यासाठी। तर तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा। तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद।